हाय फ्रेंड्स, मी शिवानी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते सुवर्ण स्वादमध्ये। चला तर मग आज आपण बनवणार आहोत बनाना शिरा। चला तर मग आपण आता बनाना शिऱ्यासाठी लागणारे साहित्य बघूया। त्यासाठी लागणार आहे आपल्याला 1 वाटी रवा, 1 वाटी साखर, रव्याचे 3 पट पाणी किंवा दूध, एका केळ्याचे काप, वेलची पावडर, काजू, बदाम, बेदाणे आणि तूप। तर आता आपण शिरा बनवायला सुरुवात करूया। तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे। रवा आपण मंद आचेवरच भाजणार आहे, नाहीतर रवा करपण्याचे चान्सेस खूप असतात। त्यामुळे आपण आता आपण जे दूध घेतलेलं ते मी साईडला इकडे गरम करायला ठेवते। मी घेताना आता आपल्याला तिप्पट दूध घ्यायचं होतं, तर मी 1 वाटी पाणी आणि 2 वाट्या दूध असं मी प्रपोर्शन घेतलं। तर ते आपलं साईड बाय साईड तिकडे गरम होत राहील। आपण तोपर्यंत रवा भाजून घेऊया। तर आपला रवा आता छान भाजलेला आहे, वास पण छान सुटला आहे रव्याचा। त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं तूप घालणार आहे। शिऱ्यामध्ये तूप आणि दूध टाकताना अजिबात कंजूसी करून चालत नाही, नाहीतर मग शिरा अजिबात चांगला होत नाही। आता आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालणार आहे, परत त्याला थोडं छान भाजून घेणार आहे। आता आपण याच्यामध्ये बनाना घालून घेणार आहे। आणि छान त्याला रव्याबरोबर आपण एकजीव करून घेणार आहे। आता आपण याच्यामध्ये हे गरम दूध घालणार आहे। थोडंसं हळूहळू अंदाज घेत घेत आपण याच्यात घालू। आपला रवा गरम असतो, त्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला गार दूध घालून चालत नाही, कारण ते दोन्हीचं टेम्परेचर मग मॅच होत नाही। त्यामुळे आपल्याला दूध किंवा पाणी जे आपण घालणार असतो ते आपल्याला गरम उकळी काढून घेऊन गरम करूनच घालायला लागतं। त्याच्यामुळे आपला रवा खूप छान उमलतो आणि शिरा खूप छान होतो, नाहीतर मग त्याच्यामुळे गाठी होतात शिऱ्यामध्ये आणि ते खाताना तोंडात येत राहतात। आता आपला रवा छान उमलला आहे, तर आपण त्याच्यामध्ये साखर टाकून घेऊया। साखर आपल्या घरातल्यांच्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतोय। जर कोणाला फार गोड आवडत असेल तर त्याच्याप्रमाणे आपण थोडी एक्स्ट्रा साखर घालू शकतोय। पण केळी मुळातच थोडंसं गोड असते, त्याच्यामुळं थोडंसं सॉफ्टच ठेवतो शिऱ्यामध्ये। सगळ्याच घरांमध्ये बनाना शिरा हा लहान मुलांच्या आवडीचा असतो। जर तुम्हाला केसर आवडत असेल तर तुम्ही ते पण यामध्ये घालू शकता। फक्त केसरचा रंग येण्यासाठी आपल्याला केसर आधी थोडं कोमट दुधामध्ये भिजत ठेवावं लागतं, त्याच्यामुळे केसरची टेस्ट आणि कलर खूप छान येतो शिऱ्याला। पण ते पूर्ण ऑप्शनल आहे, ज्यांना आवडत असेल त्यांनी घालावं। आता आपण याच्यामध्ये वेलची पावडर टाकून घेऊया। ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲडजस्ट करू शकता। आता आपला शिरा तयार झालेला आहे। मी वरून थोडंसं आणखीन तूप सोडणार आहे, त्याचा फ्लेवर आणि खूप छान येईल आणि शिरा सॉफ्ट राहील। तर फ्रेंड्स, तयार आहे आपला बनाना शिरा। तुम्ही बनवा आणि मला जरूर कळवा तुम्हाला कसा वाटला। परत भेटू आपण नवीन रेसिपीसह। तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। बाय बाय।